नमस्कार, मी आरती सूर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते। आज आपण आलू पराठा बनवणार आहे। त्याच्यासाठी लागणारे साहित्य पाहूया आणि बनवायला सुरुवात करूया। साहित्य घेतले 4 मोठे आलू उकडून घेतले आहे, त्याची साल काढून बारीक करून घेतले आहे, छान बारीक करून घ्यायचं त्याला। आणि कांदा 2 कट करून घेतला आहे, लाल तिखट आहे, मीठ, हळद, जीरा पावडर, धना पावडर, थोडा गरम मसाला घेतला आहे, लसूण अद्रकची पेस्ट आहे, 2 मिरची बारीक कट करून घेतल्या आहे, कोथिंबीर आहे आणि पीठ लागेल आपल्याला, गव्हाचं पीठ आहे, कणिक। त्याचे पराठे बनवणार आहे आपण। मैदा सुद्धा वापरू शकता तुम्ही, पण आपण आता कणकीच्या गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे। तर सुरुवात करूया। आपण आता पराठ्याला लागणारी कणिक भिजवून घेणार आहे। त्याच्यासाठी कणिक घेते, त्यामध्ये थोडं अर्धा चम्मच मीठ घालून घ्यायचं आणि थोडंसं 1 चम्मच तेल घालून घ्यायचं। हे छान मिक्स करायचं। हे मिक्स झालं की पाणी टाकून कणिक छान भिजवून घ्यायची, गोळा करायचा आहे त्याचा। असा कणकीचा गोळा भिजवून तयार झाला आहे। याला छान आता झाकून ठेवून द्यायचं, 10 मिनिट मुरू द्यायचं याला। तोपर्यंत आपण आता आलूची भाजी बनवून घेणार आहे। याला झाकून ठेवून देऊ। सुरुवात करूया आता आपण पराठ्यासाठी लागणारी भाजी बनवू। त्याच्यासाठी कढई घेतली आहे, कढईमध्ये तेल टाकलं आहे, गॅस चालू केलेला आहे। तेल छान तापलेलं आहे आपलं। तर कांदा घालू आपण। कांदा खूप शिजवायचा नाही आहे, थोडा तेलावर परतून घ्यायचा आणि त्याच्यात मग लसूण पेस्ट टाकायची। त्यानंतर कट केलेली हिरवी मिरची, गॅस कमी करून आपण त्यानंतर सगळे मसाले टाकणार आहे। तिखट, मीठ, हळद, जीरा पावडर, धना पावडर, थोडासा गरम मसाला घेतला आहे। हे सगळं टाकून मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आलू टाकायचे। आलू टाकून छान मिक्स करून घेऊ। हे आलूचं स्टफिंग तुम्ही कच्चं पण करू शकता। आलू उकळून मॅश करून घ्यायचे आणि त्याच्यात सगळे वस्तू टाकून मिक्स करून घ्यायचं। फोडणी करायची नाही, फक्त कच्चं पण आवडत असेल तर कच्चंही करू शकता।
आता याला खूप काही शिजवावं लागत नाही, झालं आहे आता हे फक्त मिक्स करायचं आहे. मिक्स झालं आहे आता गॅस बंद करू आणि हे थोडं थंड होऊ देऊ. आपण भिजवून ठेवलेली कणिक ही छान आता मुरली आहे, नरम आलेली आहे छान. आता हिला पाण्याचा थोडासा हात घेऊन किंवा तेलाचा हात घेऊन थोडी अजून नरम करून घ्या आणि मग त्याचा पराठ्याला लागेल तेवढा गोळा घ्यायचा आणि पराठा तयार करायचा. याच्यातला लागेल तेवढा आपल्याला कणकीचा थोडासा गोळा काढून घ्यायचा आणि याचा छान गोळा करून पिठात थोडा गोळा घोळून घ्यायचा आणि त्याची वाटी करायची अशी गोल गोल. ही वाटी थोडी खोल करायची आणि त्याच्यामध्ये आलूच्या भाजीचा आपण जो गोळा केला आहे हा असा गोळा करून घ्यायचा आणि हा गोळा याच्यामध्ये टाकायचा आणि पॅक करून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण मोदक पॅक करतो तसं पॅक करून घ्यायचं. वर उरलेली कणिक थोडी तोडून घ्यायची. याला थोडं हातानेच पसरवून घ्यायचं आणि नंतर लाटून घ्यायचं. थोडं पीठ लावून लाटून घेऊ. एकदम पातळ लाटायचं नाही, पराठा जाडच असतो थोडा, त्याच्यामुळे जाडच ठेवायचं. आता याला शिजवून घेऊ तव्यावर टाकून. हा एक प्रकार झाला. आता आपण दुसऱ्या प्रकारे बनवू पराठा. छोटे छोटे गोळी घेऊन छोटी छोटी पोळी लाटून घ्यायची. 2 पोळ्या लाटून घ्यायच्या. आपल्याला ज्या साईजच्या बनवायचे आहे पराठे त्या साईजचे. आणि आता याच्यामध्ये एक पोळी पोळपाटावर ठेवून भाजी भरून घ्यायची. आणि दुसरी पोळी याच्यावर ठेवून पॅक करून घ्यायचं. खालच्या वरच्या दोन्ही पोळ्याच्या कडा धरून असं दाबून घ्यायचं पूर्ण. थोडीशी लाटून घ्यायची. तवा ठेवला आहे गॅसवर. तवा गरम झाला आहे, त्याच्यात थोडंसं तेल घातलं आहे आणि आता आपण तयार केला हा पराठा टाकणार आहे. छान शिजलेला आहे पराठा हा. आता
लालसर आलेला आहे दोन्ही बाजूनी. आता हा काढून घेऊ आणि दुसरं आपण शिजवून घेऊ. दुसरा पण याच पद्धतीने शिजवून घ्यायचा. अशा प्रकारे दोनही पराठे आपले तयार झाले आहे. दोन प्रकारचे करून दाखवलेले आहे मी. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतात पराठे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि कसा बनला आहे मला कमेंट्सद्वारे कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.